नाही नकोच. परत आणि या बाबांचं प्रवचन कोणी ऐकून घ्या. बोर कुठले. खेळतन रंग बाई होळीचा होळीचा फाट लाग. टॅलेंट जरा पटपट करा इस्त्री. वेट भैया वेट. परत सुरकुती पडली तर तुम्ही म्हणाल परत कर बाबा इस्त्री. डू इट केअरफुली ना. हा होणार भैया होणार. फक्त जरा वेळ तुम्ही वाट बघा. वाट बघा. किती दिवस झाले वाटच बघतोय टॅलेंट आम्ही. आता ह्या टायमाला आम्ही तिला रंग लावणारच. कोणाला? जयश्रील. जयश्री ना. जयश्री नाही शीतल. हियर यू आर. मागच्या टायमाला सुटली ती पण ह्या टायमाला नाही. अहो तुम्हाला रंग लावायला आली ती ना ती शीतलच होती. पण तुमच्या सुरजाने तिला अडवलं. ना ना एकले अर्जंट काम आठवले तेवढं करून येतो. चल ह्या टायमाला आम्ही ह्या घरात आहे म्हणजे ह्या घरचे आम्ही होम सन इन लॉ आहे. काय तुझं इंग्लिश काय वीक झालंय का? होम सन इन लॉ म्हणजे ते घर जावे. देरी वा. मग आमच्या इच्छेला कोण नाही म्हणणार. आता बघच आम्ही तिला रंग लावणार पण आणि तिच्याकडनं लावून घेणार पण. बघच तू. कुणाला रंग लावणार म्हणलात? एवढे रंग का आणले? आओ त्याच आता नागपंचमी नाही का आज? नागाला लावायला आणलेत रंग. रंगपंचमीला कशाला आणतात रंग? मला तर असले रंग बिंग आवडतच नाहीत. मला लावायचं नाही बरं का. आताच सांगून ठेवते. तुम्हाला कोण लावणार आहे? आम्ही शीतलला लावायला आणलेत रंग. आम्ही तिला रंग लावणार पण आणि तिच्याकडनं लावून घेणार पण. वाट बघा. एरवी तर ती तुम्हाला भाऊ बी देत नाही. आता अजिंक्य आहेत म्हणल्यावर मग तर तुमचा इशय सोडा. यू आर सो निगेटिव्ह. थिंक पॉझिटिव्ह. थिंक पॉझिटिव्ह. आम्ही ह्या घरचे घर जावे. कोणी घर जावे. थँक यू बर का. नाही म्हणजे तुमच्यामुळेच आम्ही ह्या घरचे घर जावे. आम्ही शीतलकडनं रंग लावून घेणार. सॉरी सॉरी सॉरी. आम्ही तिच्याकडनंच रंग लावून घेणार आणि तिला रंग लावणार पण. बघाच तुम्ही. खेळताना रंग बाई होळीचा होळीचा. खेळताना रंग बाई होळीचा होळीचा. ए आवर नाही करणं पटपट. ते घेऊन
हे पोरांनो, जर का अंगणात एक जरी कलरचा थेंब सांडला का नाही तर बघाच। ओ मामी, अहो या टाइमला तर जरा येगळा डायलॉग हाणा की। लग्न झाल्यापासून सगळंच उलट पुलट झालंय। पुरी लग्न कशाला करते काय माहित। हाय का नाही सोन्या, तुला माहिती हे लग्न झाल्यावर पुरी नवऱ्यांचं ऐकून बदलतात का नाही, ते लई चुकीचं आहे बघ, लई चुकीचं आहे। अरे आपण जसं आहे तसंच राहायचं, नाही बदलायचं आपण। आणि मी तर म्हणते पोरींनाच कशाला बदलायचं, नवऱ्यांना बदललं तर काय होतंय। हा नाही म्हणजे तस नाही, कधी कधी एकमेकांचं मन राखण्यासाठी थोडंफार असं वागायला लागतेच की। आता अजिंक्य नाही ना लावत रंग, मग मी बी नाही लावणार। ते मागच्या वर्षी मीच जबरदस्ती करून लावला होता, नाही तर त्यांना कुठं हा पडतंय तवा। हे बघ असू दे असू दे, एवढं वाईट वाटण्यासारखं काय नाही। मी एकटी थोडीच आहे जिनं रंग लावला नाही, माझ्या यांनी बी नाही लावलाय ना। मग काय चाललंय तुझ, काय काय अगं रंग घेऊन आलोय, लय मजा आली माहितीये का। वय पण तुम्हाला तर रंग घ्यायला आवडत नाही ना। कोण म्हणलं, अगं आवडतो की मला कलर। आता मागच्या वर्षी तर लई नाटक केली होती की, जरा कुठं रंग लावला तर अंगावर पाल पडला म्हणे केलं होतं तुम्ही तर। पण मागच्या वर्षी पासून आवडायला लागला मला, तेव्हा कोणतरी रंग लावलेला ना मला, तेव्हापासून आवडायला लागला असं वय। पण मग आधी तरी सांगायचं होत का ग। का का म्हणजे सगळं एकटा एकट्यानेच खेळायचं वय, आणि माझं काय आहे का नाही, मला तर खेळायचं होतं की। मग मी कुठं नाही म्हणलं होतो तेव्हा, तू सगळ्यांना नाही म्हणलीस ना, का म्हणलीस। राहुल आणि अस्मिन माझ्यावर चिडले मी तुला खेळायला पाठवलं नाही म्हणून, तुला आढळलं मी नाही ना। शपथ कसलाय राजा खोटाड्या, आईला परत आज्या। ए आओ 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 म्हणा, काय नाही आओ बिओ, काय वाटत का नाही स्वतःच्या बायकोचं मन मारून रंग खेळ। मी आपली बसले इथं आणि तू गाव फिरून आलेस की रंग खेळून, त्याचं काय।
इतरला जे करायला आवडल ना ते करायला मी कधीच अडवणार नाही. तू कायम आनंदी राहिली पाहिजेस बघ, म्हणजे आपलं बाळ बी आनंदी राहील. खरंच वय मग काय तर मला वाटलं होत मी रंग खेळाय गेले तर वरडाल तुम्ही. येडी कुठली, कसला वरडीन मी तुला. तू रंग खेळ, मस्ती कर, मजा कर, काय करायचंय ते कर, फक्त स्वतःची काळजी घे एवढं. तुम्ही असा विचार करता म्हणून खरंच थँक्यू. खरंच मी लई लकी आहे कारण मला तुमच्यासारखा नवरा मिळालाय. ते तर तू आहेसच. या आजाला काय झाले काय कळणच झाली बघ मला. का ग जीजी असं का म्हणतेस? ते शितलीला जरा काही एवढं तेवढं झालं की लगेच तिला दवाखान्यात घेऊन गेलाच बघ. अजिंक्यांचं लई प्रेम आहे ना शीतलवर, आणि तिचं पण आहेच म्हणा, जीव लावतात की ग दोघं एकमेकांना. आता ग एवढा तुमचं नाही का प्रेम, तुम्ही नाही का एकमेकाला जीव लावत? जीजी प्रेम नसतं तर त्यांच्यासाठी आम्ही एवढं केलं असतं का? कसं आहे ना भैया, नवरा बायकोचं प्रेम किती जरी असलं का नाही तर सगळ्या गावासमोर दाखवत फिरवायचं नसतं. आजा का नाही शितलीला कुठल्याच कामाला हात लावून देत नाही. काय सांगताय? तिला काय उचलून पण देत नाही. बर, आणि त्यात ती काम करायला येईलच का नाही तो लगेच पोहतो तिला मदत करायला, असं कुठं असतंय का? आता ती काही लहान आहे का बघा बरं? नाही, आता तुम्हीच बघा. जाऊ देत ग जीजे, प्रेम आंधळ असतं अग. जाऊ दे, मी आपली जाते, हे शेंगा पुष्पीला नेऊन दे जा. इतला पांडुरंगा बघितलं का? मी सांगत होते तर तुम्हाला पटत नव्हतं ना, तर जीजे बी तेच बोलली का नाही? कुठं काय बोलली तेव्हा? मला सांगा, कुठला बी नवरा त्याच्या बायकोची एवढी काळजी कधी घेतो बरं? कधी? ओ, कुठला बी नवरा त्याच्या बायकोची एवढी काळजी तवाच घेतो जेव्हा त्याची बायको प्रेग्नेंट असेल. प्रेग्नेंट? काय बोलता का तुम्ही, डोकं म्हणलाय का? प्रेग्नेंट होऊ शकत नाही, शक्यच नाही. ओ, असं काय करताय? असं काय करताय म्हणजे सरका तसं असत तर ह्या दोघांनी अख्ख्या गावात ओरडून ओरडून सांगितलं असत. अहो तीच तर, मला बी तेच कळायला झालंय. अजून बी यांनी घरात कोणालाच कसं काय नाही सांगितलं? अहो सांगायचा प्रश्नच येत नाही, मुळात असं काही नसणार. ह्या या फौजी, ह्या या या. अजिंक्य अहो किती काळजी घेतो तुम्ही तुमच्या बायकोची, अगदी तळ हातावरच्या पुढ्यासारखं जपता तुम्ही तिला. आता एवढीशी ढास काय लागली तर लगेच दवाखान्यात घेऊन गेलात तुम्ही. नाही तसं काय नाही, तिला जरा कालपासून खोकला होता ना. पण डॉक्टर काय म्हणले? काय नाही, व्यवस्थित आहे एकदम. आम्ही तेच म्हणतोय, मुळात काय नसणारच आहे. नसणार बघा, शीतल प्रेग्नेंट आहे. तुम्ही आता बघितलं नाही का अजिंक्यांनी कसं उत्तर दिलं ते? ओ प्रेसिडेंट, ओ काय बोलताय तुम्ही, जरा तरी डोक्याचा भाग आहे का तुम्हाला? एकदा सांगितलं कळत नाही का? असं काही नाही, ते शीतल प्रेग्नेंट होऊ शकत नाही आणि आमच्या मनाला ते पटणार पण नाही. नाही नाही नाही, हे चुकीचं काही बोलत सुटणार हो तुम्ही. याच्या डोक्यातून अजून बी ते शीतल चुकळ केलेलं नाही. हर्षवर्धन, तुम्ही धुडकवून लावलं म्हणून सत्य बदलणार नाही. माझी शंका खोटी ठरू शकत नाही पण मी हे आता शोधून काढणारच. शीतल दीदी, शीतल दीदी, तुला गोल आणि गोल कसा काढायला येतो? हे बघ असा
मला काय भी केलं तरी गोल येतच नाही. अग मी तुझ्या एवढी होते का नाही तो मला भी नाही यायचा. प्रॅक्टिस केली की सगळं जमतंय. माझ्या पप्पा मम्मीला काय म्हणतात सांगतो. काय म्हणतात? जेवणाची नीट प्रॅक्टिस केली तर तुला जेवण जमेल. पप्पा मम्मीला असं म्हणतात वय. अरे वा चांगलीच गट्टी जमली की तुमची. आम्ही रांगोळी काढत होतो हाय का नाही सानू. शीतल चांगलीच खेळते की तुझ्या सोबत ही. अहो तुम्हाला सांगते मला का नाही लहान पोरं लई आवडतात. आणि फक्त हीच नाही सगळीच लहान पोरं माझ्याकडे चांगली खेळतात. पण काय ग शीतल असं किती दिवस आणखी लोकांच्या पोराला खेळवणार तू. म्हणजे अग मला असं म्हणायचं की तुम्ही दोघं पण आता मनावर घ्या. चान्स घ्या आता. हे बघा काय शीतल आर्मीचं लेटर आहे. शीतले अग माझं जॉइनिंग लेटर आहे. माहितीये मला. शीतले अग हे बघ हेडीस का तू काय झालं. मी उगाच बोलले. येडी का तू काय बोललीस तू. मी नाही का सकाळी तुम्हाला रागाच्या भरात बोलले जावा म्हणून उगाच बोलले. मी मला असं बोलाय नव्हतं पाहिजे. शीतले असं काय नाही रड नको रड नको. हे बघ हे लेटर आज ना उद्या येणारच होत ना. आणि आलं ते चांगलंच झालं की. असं काय बोलताय तुम्ही. बघ आपली अडचण सुटेल ना आपल्या घरातल्या सगळ्यांना सांगता येईल नाही. पण तुम्ही तर जाणार ना त्याच काय. हे बघ मी बेळगावला जाणार आहे कळलं. कशाला काळजी करते तुम्ही कुठं का जायना. माझ्यापासून तर लांबच असणार ना. मला बी घेऊन चला मग. या अवस्थेत कुठे घेऊन जाऊ तुला. हे बघ मी लांब असलो तरी शनिवार रविवार येत जाईन ना. एवढा लांब. अरे लांब आहे तवा. अगं शीतल मी कुठं कुठं गेलोय. आसाम काश्मीर कुठं. हा नेहच काय घेऊन बसली तू. शीतल पुढच्या आठवड्यात जॉइनिंग आहे माझ. आता आवरायला घेतलं पाहिजे. काय आता कुठं आलाय आणि लगेच निघायची काही लागली होय तुम्हाला. शीतल तू असं वागणार असेल ना राहू दे जातच नाही मनच लागणार नाही माझ. अहो नाही नाही तुम्ही जावा. तुम्ही असं बोललात त्यातच सगळं आलं बघा. तसं काय करावं तेच कळत नाही बघ. काय करू नका अजून तुम्ही. आम्हाला असंच ठेवा कायम तुमच्या बरोबर. आम्हाला आम्हाला झोपलं का ग. लागलाय झोपायला. झोप की ध्रुव. नीलम बाहेर पांघरून दिलीस ना त्यांना. होय दिली. उकाडा सुरू झाला म्हणायचा का. अंगाची नुसती लाही लाही व्हायला लागल्या. बघ की फॅन एक वर ठेवला की उकडते आणि दोन वर केला की थंडी लागते. वातावरणाचं काही कळ नाही झालंय बघ.
आपण ना ही जाड जाड पांघरून आता ठेवून टाकू आता. अक्का आपलं जुनं घर होतं तेव्हा चांगलं होतं नाही. उकाडा वाढला की आपण अंगणात नाहीतर गॅलरीत जाऊन झोपायचो. अक्का तुम्हाला कळलं का अजिंक्य चालले ते बेळगावला ना. कळलंय की मला. बर झालं बर का ताई त्यांचं पोस्टिंग तिकडं झालं ते. वय बाई नाहीतर ते बॉर्डरवर जायचं म्हणजे सगळ्या घरादाराला टेन्शन. नाहीतर काय इथं काय जीवाला घोर नाही. पण किती दिवस जाणार आहेत बेळगावला. ते काय तर 3 महिने चालत वाटत. मला काय वाटतंय माहितीये का ते हिथच राहायला पाहिजेत. असं झालं तर किती बरं होईल. मग काय दिवस पावला म्हणायचा. पण बेळगाव जवळ आहे ना म्हणजे हायवेलाच आहे. किती वेळ लागतो जायला. अग हिथून कोल्हापूर 3 तास आणि तिथून पुढे 2 तास म्हणजे काय जवळच आहे. आणि आपल्या माहितीत पण आहे ना. आपल्या दोघींचं बरं आहे बघ जाता जाता तू आपली मध्येच वाळव्यात आणि पुढे मी कोल्हापुरात. जावा जावा. अग नाहीतरी तुम्हाला कुठं माहेरी जायला मिळतंय. आमचं एक जाऊ दे. पण तुमचं माहेर जवळ असून बी तुम्ही जात नाही. अग बयानो आता माझं माहेर आणि सासर सगळं हितच. पण काय पण म्हणावर का अजिंक्यांचं पोस्टिंग हितच झालंय. आता सगळ्यात जास्त आनंद कोणाला झालाय माहितीये का. शितलीला. होय की. पण त्याच कारण माहितीये का. सारखी सारखी भेटणार ना म्हणून असं. हे तर आहेच वो. पण मेन म्हणजे त्या दोघांचं सगळ्यात पहिलं आता तिथं जुळलं. शितले जाऊ दे ना सोड ना. कशाला माहिती विषय डोक्यात घेतीस. दमले असेल चल झोप. झोपायचं तर नाव बी काढू नका तुम्ही. हिम्मत तरी होती का प्रपोज करायची. हा अरे तुला तर तुझ्याशी कोण पोरगी बोलते हे बी कळायला एवढं सगळं दिवस लागलं होतं. तुला वय तुलाच तुलाच मी होते ना म्हणून जाणाय. तर आयुष्यात तुला जमलं नसतं. आता पत्र इचारू का नाय इचारू का नाय एवढंच करत बसला असतास. कळलं ना मी होते म्हणून झाले मी होते म्हणून. वय बाई तुझ्यामुळे झालंय सगळं. माझं चुकलं तुला विचारलं. नाही म्हणजे मला असं म्हणायचं की मी तुला विचारलं असं मी सांगितलं ना ते चुकलं. चल झोपात. अगं तुझ्यामुळे झालंय. होय हॅपी खुश. चिखले काही ठिकाणी पुरी स्वतःहून प्रपोज करतात पोरांना त्यात काय एवढं. काही ठिकाणी मी सगळ्या पोरांसमोर तुला प्रपोज केलं होतं हे इसरू नकस. कळलं ना. मी ग्रेट आहे ते माहित आहे मला. पण आता हेच सगळ्या खरातल्यांना सांगायचं आणि ते बी आत्ताच्या आत्ता. काय आत्ता येडबीड लागले काय तुला. तसं तर तसं समज. पण आत्ताच्या आता सांगायचं. शितले सॉरी की शितले मी ऍक्सेप्ट केलं ना आता. नाही मग सगळ्यांना काय वाटल कि तू येऊन मला प्रपोज केलं आणि मी वय म्हणले आणि मी एवढी जीवावर खेळून तिथपासून आले तुला प्रपोज करायचा काय. त्याचं काहीच नाही. पण आत्ता नाही चल आत्ता जायचंय. चल चला आत्ताच्या आत्ता चला. सांगा सगळ्यांना. झोपलेत सगळी. मग काय उद्या सांगू. आता काय नडलंय. उद्या तिथे काय ना आत्ताच्या आता सांगा. उठवा सगळ्यांना आणि सांगा. सांगा उठवा. शिंदा असं काय करते उठवा. काय तुम्ही उठवताय का मी उठवू. जी
चिकची काय ना, मी तुला एवढं सांगायला आलो की मी मगाशी खोटं बोललो होतो, शीतल खरं तर प्रपोज केला होता. झोपत काय मगाशी त्याला ही सभा पुरवली होती तुम्ही आणि आता आता त्याची इष्टा लावली वे. हे बघा आताच्या आता सांगा ते बी सगळ्यांना उठवा सांगा. शीतल अशी का करायला लागलीस तू, त्याला काय होणार आहे तवा. मग अशी माती खाताना काही कळलं नव्हे तुम्हाला? अगं आता सांगितलं की जिजीला खूप झोपली ती. चल चालणार नाही, अजिबात नाही. पोरी काय काय स्वप्न बघत्या तो, आपल्याला पोर गायून असं प्रपोज करल तसं प्रपोज करल, आणि आमच्यात काय आमच्यात तर सगळंच उलट आहे की हे तर सगळं आम्हीच करायचं, प्रपोज बी आम्हीच करायचा, उत्तरासाठी वाट बी आम्हीच बघायची. आणि बदल्यात काय तर यो यो माणूस खरं काय आहे ते सांगायला बी लागतोय. नाही चालणार, अजिबात चालणार नाही. हे बघा मी आत्ताच्या आता लाईट लावून सगळ्यांना उठवी ना, मग आपण जे काय आहे ते सगळ्यांना सांगू. आपण म्हणजे तुम्ही उसकी लाइट कब उसकी शीतले आता इत माझ्या घरात जिथं माझं आयुष्य गेलं, जिथं आजूबाजूला माझी माणसं, तिथं मी तुला सांगतो माझं तुझ्यावर लई प्रेम. लई म्हणजे लई प्रेम. मला तुला प्रपोज करायचं होत पण शेवटपर्यंत कळलंच नाही मला काय म्हणू, तुझ्याशी कसं बोलू. म्हणजे तू एवढी भारीस ना शिकले, तू समोर आलीस ना माझ्या पोटात ना फुल पकडूच नाचायला लागतो. जी की मी मगाशी खोटं बोललो होतो, शीतल खरं तर प्रपोज केला होता. झोपत काय मगाशी त्याला ही सभा पुरवली होती तुम्ही आणि आता आता त्याची इष्टा लावली वे. हे बघा आताच्या आता सांगा ते बी सगळ्यांना उठवा सांगा. शीतल अशी का करायला लागलीस तू, तुझ्या पाय पडतो त्याला काय होणार आहे तवा. मगाशी माती खाताना काही कळलं नाही वे तुम्हाला? अगं आता सांगितलं की जिजीला खूप झोपली ती. चल चालणार नाही, अजिबात नाही. पोरी काय काय स्वप्न बघत्या तो, आपल्याला पोर गायून असं प्रपोज करल तसं प्रपोज करल, आणि आमच्यात काय आमच्यात तर सगळंच उलट आहे की हे तर सगळं आम्हीच करायचं, प्रपोज बी आम्हीच करायचा, उत्तरासाठी वाट बी आम्हीच बघायची. आणि बदल्यात काय तर यो यो माणूस खरं काय आहे ते सांगायला बी लागतोय. नाही चालणार, अजिबात चालणार नाही. हे बघा मी आत्ताच्या आता लाईट लावून सगळ्यांना उठवी ना, मग आपण जे काय आहे ते सगळ्यांना सांगू. आपण म्हणजे तुम्ही उसकी लाइट कब उसकी शीतले
आता इथं माझ्या घरात जिथं माझं आयुष्य गेलं, जिथं आजूबाजूला माझी माणसं, तिथं मी तुला सांगतो माझं तुझ्यावर लई प्रेम. लई म्हणजे लई म्हणजे लई प्रेम. मला तुला प्रपोज करायचं होत पण शेवटपर्यंत कळलंच नाही मला काय म्हण, तुझ्याशी कसं बोल. म्हणजे तू एवढी भारीस ना शिकले, तू समोर आलीस ना की माझ्या पोटात ना फुल पकडूच नाचायला लागतो. शिकले आय लव्ह यू शिकले. काय व्हायचं ते होऊ दे, हे तर सीनियर उभं राहण्यापेक्षा पण अवघड आहे. पण आज मी कम्प्लीट करत असतो बघ. शितले माझ्या प्रत्येक श्वासाबरोबर मी तुला आय लव्ह यू पण मला माहितीये ते आय लव्ह यू पण कमी पडेल तुझ्यासाठी. माझं तुझ्यावर एवढं प्रेम आहे ना, एवढं प्रेम आहे ना, त्याच्यासाठी शब्द कमी पडतील. काय बोलू काय कळणं झालं शिकल पण मी तुला भेटायला ना काय पण करू शकतो, काय पण. तू माझ्या आयुष्यात माझ्यासाठी काय केलंयस ना नाही सांगता येणार मला, खरंच नाही सांगता येणार. ले झालं प्रेम, चला आता. नक्की नाही म्हणजे तसा घाबरत नाही मी. बघायचं मामा मामी.